आखाती देशांमध्ये निर्माण झालेल्या या युद्ध परिस्थितीमुळे तिथे अडकलेल्या महाराष्ट्रातल्या विविध नागरिकांच्या संपर्कामध्ये सध्या राज्य सरकार आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः सातत्यानं विविध यंत्रणांशी संपर्कात सुद्धा आहेत। केंद्र सरकारसोबतही सातत्यानं संपर्क ठेवून आहेत। राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांना त्यांनी समन्वय कार्यामध्ये लक्ष घालण्यासाठी सांगितलेलं आहे आणि केंद्र सरकार सुद्धा सर्वतोपरी मदत करते महाराष्ट्र सरकारला। तर दुबईतल्या इंडियन पीपल्स फोरमच्या सोबत समन्वय साधून महाराष्ट्र सरकारनं एक व्हॉट्सअप क्रमांक जारी केलेला आहे आणि ज्यांना मदतीची गरज आहे त्यांनी या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन केलेलं आहे आणि हा व्हॉट्सअप क्रमांक जरूर लिहून घ्या। हा व्हॉट्सअप क्रमांक आहे 971503654357 971503654357 या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात येत आहे।